नमस्कार मित्रांनो, तू तू मै मै आम्ही सातपुते, आयत्या घरात घोरोबा, नवरा माझा नवसाचा, नच भले कभी बिबी कभी जासूस, तू तोता मै मैना, ससुराल गेंदापूल, दिल्लीवाली ठाकूर गर्ल्स अशा अनेक मराठी व हिंदी चित्रपट मालिकातून प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या मराठमोळ्या मनोरंजन क्षेत्रात अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर व अभिनेते सचिन पिळगावकर यांची जोडी खूपच लोकप्रिय आहे. या जोडींनी एकत्र काम करून प्रेक्षकांची मनं जिंकून घेतलेली आहेत. मित्रांनो, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांचा जन्म 17 ऑगस्ट 1967 साली मुंबई महाराष्ट्र येथे झाला. सुप्रिया पिळगावकर या मराठी ब्राह्मण कुटुंबातील मूळ. त्यांच्या माहेरचे नाव सुप्रिया सबनीस असं आहे. आज सुप्रियाताई 56 वर्षाच्या झाल्यात, मात्र अभिनय क्षेत्रातील त्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. मित्रांनो, सुप्रियाताई यांनी त्यांचे शालेय शिक्षण परांजपे विद्यालयातून केले आहे. त्या लहानपणापासून शाळेत व बाहेर वडिलांच्या प्रेरणेने वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायच्या. त्यांनी मधुकर तोरडमल यांच्या म्हातारे अर्क बाईत गर्क या व्यावसायिक नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केले. त्याचवेळी सुप्रियाताईंनी दूरदर्शनवर किलबिल ह्या मुलांसाठीच्या कार्यक्रमात म्हातारीची भूमिका साकारली. सचिन पिळगावकर हे नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटासाठी नायिकेचा शोध घेत होते. त्याचवेळी सचिन यांच्या आईची नजर किलबिल या कार्यक्रमातील म्हातारीचा रोल करणाऱ्या सुप्रिया यांच्यावर पडली. तेव्हा सुप्रियाला चित्रपटासाठी विचारणा करण्यात आली आणि सुप्रियाच्या आई वडिलांची परवानगी मिळाल्यानंतर सुप्रिया पिळगावकर यांनी नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटामध्ये अभिनय केला. व या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान सचिन व सुप्रिया हे एकमेकाच्या प्रेमात पडले. अगोदरच घरून दोघांच्या लग्नाला विरोध झाला, पण सचिनच्या घरच्यांनी पाठिंबा दिला. अशा रीतीने अभिनेत्री सुप्रिया सपिळेकर यांनी 21 डिसेंबर 1985 साली सचिन पिळगावकर यांच्यासोबत लग्न केले व सुप्रियाताई या सुप्रिया सबनीसच्या सुप्रिया पिळगावकर झाल्या. या सुप्रिया व सचिन यांच्या वयात 11 वर्षाचे अंतर होतं. सुप्रिया पिळगावकर व सचिन पिळगावकर यांना श्रेया पिळगावकर ही मुलगी आहे व ती सुद्धा आज कलाविश्वात सक्रिय आहे. मित्रांनो, सुप्रिया पिळगावकर यांनी नवरी मिळे नवऱ्याला माझा पती करोडपती अशीही बनवाबनवी, आयत्या घरात घरोबा, कुंकू, नवरा माझा नवसाचा, आम्ही सात पुते अशा अनेक लोकप्रिय चित्रपटात अभिनय केला. त्यांची तुतू मै मै ही मालिका खूपच लोकप्रिय ठरली. तुतू मै मै या मालिकेने सुप्रिया यांना घराघरात प्रसिद्धी मिळवून दिली. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी ससुराल गेंदाफूल या मालिकेतून सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकली. सुप्रिया यांचे पती सचिन पिळगावकर बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांनी आजवर अनेक सुपरहिट चित्रपटात अभिनय केलाय. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांच्या जवळच्या खास व्यक्तींबद्दल. तर मित्रांनो, आपण सुप्रिया पिळगावकर यांच्या सासऱ्यांना पाहिलं का? चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर मराठी चंदेरी TV या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेते सचिन पिळगावकर यांचे आई वडील सुद्धा कलाविश्वात चांगलेच सक्रिय होत. अभिनेते सचिन पिळगावकर यांनी वयाच्या 4-5 वर्षाचे असताना एकला या चित्रपटातून कलाविश्वात पदार्पण केले. अभिनेते सचिन पिळगावकर यांच्या वडिलांचे नाव शरद पिळगावकर होते. शरद पिळगावकर हे मुंबईत छोटा मोठा ऑर्केस्ट्रा चालवायचे, यात ते स्वतःच गायचे व सचिनच्या आईसुद्धा एक उत्कृष्ट गायिका होत्या. अभिनेते सचिन यांच्या जन्मानंतर चित्रपटसृष्टीमध्ये शरद यांची हळूहळू ओळख होऊ लागली. शरद पिळगावकर यांना मनोरंजन क्षेत्रातील प्रसिद्ध फिल्म प्रोड्युसर म्हणून ओळखलं जातं. निर्माते शरद पिळगावकर यांनी 1/4 शेर, अष्टविनायक, चोरावर मोर, नाव मोठं लक्षण खोटं या चित्रपटाची निर्मिती केली. सुप्रिया पिळगावकर यांचे सासरे शरद पिळगावकर यांना कलाविश्वातील कामासाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल देत अभिनेते सचिन पिळगावकर यांनीसुद्धा कलाविश्वात आपली स्वतंत्र ओळख मिळवली. मित्रांनो, अभिनेते सचिन पिळगावकर हे आज एक निर्माते, उत्तम दिग्दर्शक म्हणून ओळखले जातात. शरद पिळगावकर हे अभिनेते सचिन पिळगावकर यांचे वडील तर सुप्रिया पिळगावकर यांचे सासरे आहेत. मित्रांनो, शरद पिळगावकर यांचे 17 जून 1983 साली निधन झाले. त्यांचा मुलगा सचिन व सून सुप्रिया पिळगावकर व नात श्रेया पिळगावकर आजही कलाविश्वास सक्रिय आहेत. तर मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांचे सासरे शरद पिळगावकर व पती व मुलीबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या मराठी चंदेरी TV ला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.